तवा ठेवलेला आहे, गरम होते तवा. तोपर्यंत हे पिठाचा गोळा घेतला. पीठ अगोदरच ठेवलेलं आहे. त्याचा गोळा घेतला, पिठामध्ये असं घुमडला, त्याला असं लाटलं बेलण्याने, तेल लावलं असं आपण. 3 पदर केले, परत पिठामध्ये घालून गोड लाटून घ्यायचं. तेल लावायचं, तवा गरम झाला का बघायचा, गरम झाला. चपाती अशी टाकायची, दुसऱ्या चपाती टाकायचे. त्याला तेल लावायचं, चपाती परतायची. चपाती तयार झाली. परत आपल्याला दुसरी चपाती टाकून द्यायची. चपाती अशा प्रकारे आज आपण चपाती बनवायला शिकलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही अडचण असेल तर खाली कमेंट करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रासोबत शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. ओके, हॅव अ ग्रेट लाईफ.